आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सीआरझेड कायद्यात लवकरच शिथिलता आणली जाईल. किनारपट्टीतील व्यवसायांना याचा फायदा होणार आहे. शासनानं सीआरझेड कायद्यात शिथिलता आणण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच याची अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे गोव्याच्या धर्तीवरती याचा लाभ आता राज्यासह कोकणला होणार आहे, असा दावा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केला आहे. सीआरझेडचे आपण नियम जर बघितले असतील तर आता महाराष्ट्राचा नवीन कोस्टल झोन मॅनेजमेंट प्लॅन म्हणजे CZMP तयार झालेला आहे. हा CZMP तयार होऊन पब्लिश करण्यासाठी जवळजवळ वर्ष दीड वर्ष हा CZMP पब्लिश झाला नव्हता. त्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करून तो पब्लिश करून घेतला. त्यात काही सवलती देण्यात आलेल्या आहेत कोस्टल रिजन मधल्या रिसॉर्ट्स वगैरेसाठी. आपण बघितलं असेल तर आता किनारपट्टीवरनं 3000 स्क्वेअर फीटच्या आतलं जे बांधकाम असेल त्याच्यासाठी आपल्याला MCZMA परवानगी घ्यायला लागत नाही. कलेक्टर लेवलला, टाउन प्लॅनिंग लेवलला या मिळणं शक्य होतात. त्यामुळे अनेक असे लोक उपयोगी अथवा सामान्य माणसाला ज्याचा फायदा होईल अशा CRZ मधल्या नियमांमध्ये आपण शिथिलता प्राप्त करण्यात यशस्वी झालो आहोत. परंतु अजूनही मी पूर्णपणे समाधानी नाहीये. या विषयातलं माझं काम अजूनही चालू आहे आणि येणाऱ्या काळात आदरणीय भूपेंद्र यादवजी जे MOEF बघतात म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट अँड फॉरेस्ट गव्हर्नमेंट ऑफ इंडियासाठी बघतात, त्या खात्याचे ते मंत्री आहेत, त्यांच्याबरोबर मी अधिवेशनापूर्वी एक बैठक घेणार आहे आणि त्यावेळेला निश्चितपणे कोकणवासियांचे, मुंबईकरांचे CRZला लागून जे विषय आहेत ते अधिक प्रभावशालीरित्या त्यांच्यासमोर मांडून आपल्याला जे अपेक्षित आहे ते घडवून आणीन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.